शेतकऱ्याला सोपं नाही द्यायचं, पण असं पण अडचणी येते या सगळ्या अडचणींमधनं इथला राज्यातला शेतकरी जातोय. आणि त्याचं एवढंच म्हणणं आहे, त्याची एवढी माफक अपेक्षा आहे की आमच्या या समस्या सोडवा, आमच्याकडे लक्ष द्या. हा आहे अहमदनगरमधला आवाज. आणखीन आवाज घुमणार आहे आणि या घुमणाऱ्या आवाजातनं कळेल आपल्याला अहमदनगर लोकसभा मतदारसंघातला एकूणच मूड. चला यानंतर जातो मी माझ्या शोच्या चौकटीत आणि तिथे जाणून घेणार आहे सत्ताधारी आणि विरोधक या दोघांची मतं, काय म्हणणं त्यांचं, विकास झाला की नाही झाला, पाहूयात. जाऊयात शो मध्ये आणि जाणून घेऊयात मूड महाराष्ट्राचा. तर मंडळी, अहमदनगरच्या चारा मार्केटमध्ये आपण तिथल्या सर्वसामान्यांशी गप्पा मारल्या आणि पुन्हा एकदा या कडकडीत उन्हात एकीकडे आपण जर पाहिलं तर सुजय विखे पाटील महायुतीचे उमेदवार आहेत, दुसरीकडनं निलेश लंकेत महाविकास आघाडीकडनं, ते पुन्हा एकदा दावा करतात की तुतरी जी ती दिल्लीपर्यंत वाजणार. पण या सगळ्याच्यामध्ये नेमकं आता या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, विकास झालाय का, आणि झाला असेल तर तो दृश्यात्मक स्वरूपात दिसतोय का, या वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन आज मी यांच्याशी चर्चा करणार आहे. अहमदनगर अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आणि उत्तर महाराष्ट्राच्या जवळचा एक महत्वाचा मतदारसंघ म्हणून याला ओळखलं जातं, त्यामुळे या मतदारसंघाच्या लढती तिकडे सगळ्यांचं लक्ष आहे. चला सुरुवात मी करतोय सत्ताधाऱ्यांकडनं. मला सांगा का पुन्हा एकदा विद्यमान खासदारांना संधी दिली पाहिजे, 40 सेकंद. कारण की सुजय दादा जेव्हापासून खासदार झाले तेव्हापासून आपण अर्थात बघतोय की जे न होणारे काम असतील, म्हणजे सर्वसामान्य माणसांना, अपंग माणूस असेल, एवढे मोठे मोठे म्हणजे वयश्री योजना असतील, वेगवेगळ्या योजना असतील, ते सर्वसामान्यपर्यंत त्यांनी पोहोचवल्या. नगरचा उड्डाणपूल असेल, कित्येक वर्षापासून रखडलेला उड्डाणपूल असेल तो त्यांनी केला, आणि गावोगावी सर्वसामान्य माणसाला भावेल असं त्या पद्धतीचं त्यांनी काम केलं. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की नगर शहरामध्ये आताच पाहिलं की MIDC साठी सुद्धा जागा प्रस्तावित केलेल्या आहेत, आणि त्यांचं जे काम आहे त्यांचं काम म्हणजे डायरेक्ट लोकांपर्यंत खालच्या स्तरापर्यंतच काम आहे. फक्त बोल बच्चन किंवा अमिताभ बच्चन अशी कोणती स्टोरी नाहीये, ओनली काम, थेट काम असं त्या म्हणतात. याच नगरच्या बाबतीत असं उपहासाने आणि गमतीने म्हणलं गेलं की आजही चांदबीबी जर अवतरली तर तिला तिचे जुन्या काळातले रस्ते सापडतील. खरंच अशी परिस्थिती का? ठीक आहे, आपण असं म्हणूयात विकास झालाय असं म्हणलं जायचं, असं मी उदाहरण दिलं. चला मी तुमच्याकडे येतो. मला सांगा का तुमच्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे, 40 सेकंद. आमच्या उमेदवाराला का संधी दिली पाहिजे याचं उत्तर विरोधी उमेदवाराने मुंबईमध्ये मागच्या आठवड्यात सभा झाली त्याच्यामध्ये सांगितलं की ही आयल्या नगरच्या परिवर्तनाची सभा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं की आयल्या नगरची परिवर्तनाची सभा आहे. आणि दुसरी गोष्ट, यांनी सांगितलं की 4.5-5 वर्षांमध्ये आमच्या या उमेदवारांनी विकास केला, तर खऱ्या अर्थानं हे फक्त पुलाचं श्रेय घेत आहेत, पण पूल त्यांच्या काळात झालेला नाहीये. पुलाचं श्रेय आदरणीय गांधी परिवाराला जातं, आणि जो भाजपाचे होते ते जरी भाजपाचे असले तरी यांच्या उमेदवाराने त्यांचं कधीही नाव घेतलं नाही. आणि निलेश लंकेंना उमेदवारी निवडून देण्याचं कारण एवढं की आतापर्यंत सगळ्यात जास्त जनसंपर्क आणि कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला उमेदवार आहे, आणि लोकांचे फोन उचलले जातात ज्याला कोणताही पीए लागत नाही. बरं, ठीक आहे. चला आता पुढला प्रश्न, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, ज्याला घेऊन अर्थात ऐका ना मंडळी. बरं, ऐका ना माझी विनंती काय, आता या क्षणाला अहमदनगर मधील सगळे मतदार तुम्हाला बघते, ऐका पुढला प्रश्न, ऐका पुढला. ऐका नेते, तुम्ही तुमच्या बोलण्याची एनर्जी मी समोर व्यवस्थित वाचून ठेवा, मी तुमच्याकडे येतो. चला संधी देतो, येतो मी तुमच्याकडे. मला सांगा, विद्यमान खासदारांनी त्यांच्या कारकिर्दीत जी आश्वासनं दिली त्या आश्वासनांमध्ये त्यांनी पूर्ण केलेली 5 कामं सांगा. आश्वासनं दिलेली 5 कामांपैकी प्रथम काम नगर शहराचा उड्डाणपूल, दुसरा ऐका मध्ये बोलू नका नगर शहराचा बायपास, त्यात सोलापूर हायवे, त्यानंतर प्रस्तावित मनमाड हायवे, आणि 222 नंबर रस्ता करमळा हायवे. आपण हे सगळं पाहिले. बरं, सगळ्यात महत्वाचं पाणी योजना, अमृत योजनेचे अमृत योजनेच्या माध्यमातून भुयार गटार योजना, आणि अमृत योजनेच्या माध्यमातून पाणीची योजना, हे पाणीची योजना त्यांनी प्रभावीपणे राबवली.
या माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचं बांधावरचं पाणी हे करण्यासाठी माता भगिनी नेते बोलतात, तुमचेच नेते बोलतात. प्लीज प्लीज प्लीज, अरे नेत्यांचं बोलणं ऐकू द्या. हा चला मी तुमच्याकडे येतो. हा आमचे पाच कामं नाही, त्यांना म्हणत तालुक्यात पाच कामं कोणते केले ते सांग. येतो तुमच्याकडे येतो उत्तर देतो. मला सांगा यांनी ज्या कामांचे दावे केले किंवा पूर्ण केले असं सांगितलंय ते समोर दिसतं का आणि खरंच त्यांनी केलेत का? त्यांच्याच उमेदवाराच्या अंगावर पूल पडलाय, तो त्याची गाडी चांबडली, ते पळून गेला. कोणते पूल केले? काही केलं नाही. यांचा उमेदवार एक नंबरचा लबाड आहे. आजपर्यंत पाच वर्षात नगर शहराला बघायला भेटला नाही. यांचा उमेदवार एक नंबरचा खोटाडा आहे. आजपर्यंत कुठले कामं घडले नाही, हे फक्त रिटून न्यायचं काम करतात. आणि पाच वर्षात नगर शहरामध्ये यांनी काही कुठले कामं केले नाही. ऐका ना नेते, ऐका ना, ऐका. या नगर शहरामध्ये एकच विकास झालाय, तो पण ताबेमारीवाल्यांचा, गुंडगिरीवाल्यांचा झालाय. एवढे प्रकरण ताबेमारीचे झाले त्या शहरात. 40 प्रकरण आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन गेलो. एवढं ताबेमारी झालेले आहे, हे ताबेमारी आणि गुंडगिरीचा विकास झालेला आहे. हा विकास झालेला आहे. तुमचा प्रश्न विचारू, तुमचा प्रश्न विचारू. ठीक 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 ठीक. अनिल भैया राठोडांच्या नावाखाली निमंत्रण मागितले. आज अनिल भैया राठोडांचे हे कष्ट विसरले सगळे लोक. हे सगळे एक नंबरचे नालायक लोक सगळे अनिल भैयांना विसरलेले आहेत. आज त्यांच्या नावावर मत मागतात. त्यांचा फोटो लावला यांनी. आला मुद्दा दाखवून द्यावा. दिलीप गांधींचं नाव काढून टाकू. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता मला सांगा नेते, पॉईंट टू पॉईंट जाऊ शांतपणे. नेते ऐका ना, ऐका ना नेते. दोन्ही उमेदवार शून्य, दोन्ही उमेदवार शून्य. दोन्ही उमेदवारांना आता या क्षणाला टीव्हीवर तुमचे मतदार बघतायत की नाही? तुम्ही त्यांना ही आरडाओरड दाखवणार आहात का? नाही ना. हा हा, नेते ऐकून घ्या ना. ज्या खासदाराला 15 ज्या खासदारांना 15 पी असतात, माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्य माणूस जर विखेना भेटायचं म्हणलं तर हे अतिशय अवघड आहे. कारण ते विखे कधीही मोबाईल उचलत नाही. त्यामुळं असा जो खासदार आहे की जो सर्वसामान्य माणसाला भेटू शकत नाही. नगरमध्ये एक सामाजिक न्याय भवन आहे, नगरमध्ये सामाजिक न्याय भवनाची इमारत आहे. त्यांना म्हणलं अरे याच्यामध्ये कंपाऊंड करा. गोरगरिबाची मुलं तिथे जातात, तिथं कंपाऊंड देखील होऊ शकलं नाही. बर बर बर, ऐका ऐका मी येतो ना तुमच्याकडं. यांनी असा प्रश्न उपस्थित केला. माझ्या तुम्ही रस्ता कसा केला असं आहे? तुम्ही ऐका दोन मिनिटं बोलतो ना. माझ्या दारातला रस्ता करताना हे पैसे आले कसे? माझे रस्त्यात पैसे कसे आले? तर हे गुगल मॅपवर रस्त्याचं माप घेतात. प्रत्येक रस्त्याला 10 लाख 5 लाख टाकतात. त्याच्यात रस्ता होत नाही, साधी साईड पट्टी देखील होत नाही. ज्या वेळेला हा रस्ता झाला त्यावेळेला 10 लाख रुपये दिले. 10 लाख रुपये दिल्यावर रस्त्याची रुंदी जास्त होती. ती रुंदी जास्त होती म्हणून याचा जो थर आहे तो थर पातळ केला आणि तो रस्ता पुरा केला. तुमचा प्रश्न विचारतो, तुमचा प्रश्न. मी खासदारांची पाच कामं विचारली, ठीक आहे. आपला उमेदवार पहिल्यांदाच खासदार केलं उभा आहे, शुभेच्छा आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे, ते म्हणतायत की त्यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली पाच कामं सांगा, असा प्रश्न. पारनेर तालुक्यातली पाच कामं सांगतो. पारनेर तालुक्यातली पाच कामं. आतापर्यंत विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र उभी राहिली नव्हती. कान्नूर पठार आणि निगोज मध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र उभी राहिली. आतापर्यंत पारनेर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय झालं नव्हतं, ते उपजिल्हा रुग्णालय झालं. आतापर्यंत तालुक्यामध्ये कोल्हापुरी बंदतीचे बंधारे झाले नव्हते, ते मोठ्या प्रमाणात झाले. आतापर्यंत तालुक्यामध्ये रस्त्याची दुराव्यवस्था होती, ते आमदार साहेबांच्या माध्यमातून झाली. आतापर्यंत 400 शेती पाणी रस्ते आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर होते. बोला बोला नेते, बोला बोला बोला. तुमच्याकडे येतो का? येतो. प्रश्न विचारा. माझा प्रश्न असा आहे, सर्वसामान्य लोकांना वेळ देतोय, देतो देतो देतो, मतदारांना वेळ देतो देतो देतो. हा नेते विचारा. माझा प्रश्न असा आहे, ऐका ना.
चर्चा करू चर्चा करू. माझा प्रश्न आहे नेते, खासदारांनी विकास केला का? हा सर्वसामान्य मतदारांचा प्रश्न आहे. पूल केले, रस्ते केले, सगळं मान्य. माझं म्हणणं हेच आहे की हे राजकीय पक्षांचे लोक आहेत, यांना विचारण्यापेक्षा सर्वसामान्य नगरकरांना विचारा की पाच वर्षात काय कामं झाली. हे जे लोक आहेत यांना कावीळ झालेली आहे, आणि इथं जे लोक आहेत साहेब प्लॅन करून येतात. तुम्ही लोकांना नगर शहरात जाऊन विचारा काय कामं झाली. आणि हे जे लोक बोलतात की पी आहेत साहेब खासदार आहे, सात सात मतदारसंघ आहेत, तर पी असणार, काम होणार. परंतु हे जे लोक आहेत यांना स्वतः काही करायचं नाही, आणि दुसरा उमेदवार काम करतो तर फक्त त्याला टीका करतो. दादा रिचेबल आहेत, रिचेबल आहे, सर्वसामान्याला भेटतात. मला एक सांगा साहेब, जर काम झाले असते का इतक्या गोष्टी झाल्या असत्या का? आपल्या एक मिनिट सर्वांनी शांत बसा, एक मिनिट सर्वांनी शांत बसा, दोन मिनिट सर्वांनी शांत बसा. आपल्या भारताला 75 वर्ष स्वतंत्र होऊन झालेले आहे. प्रत्येक 5 वर्षाला एक मिनिट सर्वांना विनंती. हो नेते नेते येतो पार्लरच्या बाबतीत ते वेळ देतो. नेते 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 ऐका ऐका, दोन मिनिट ऐका. कार्यक्रम कंटिन्यू करायचा असेल ना तर दोन्ही बाजू शांत करा, नाही तर भांडणं होते. नाही ठीक आहे, शांत राहूया. या या नेते पुलिस बोलून घे. शांत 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 शांत. या या नेते या या. आपण आपण चर्चा करू, मला असं वाटतं सर, चर्चा करू, शांततेत चर्चा करू, शांततेत चर्चा करू. देतोय येतोय. परवा दिवशी लाईव्ह सभेमध्ये या विद्या समोरच्या उमेदवारानं पोलिसांना जी वर्तणूक स्वीकार केली ती योग्य आहे का? महाराष्ट्राची संस्कृती आहे. याबद्दल प्रश्न विचारतो. पोलिसांना सांगितलं की जो पी आहे त्याला सांगा 10 मिनिटात तुझा बाप येतोय, हे योग्य आहे का? ठीक आहे. नेते आपला भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले. 75 वर्षामध्ये दर 5 वर्षाला दोन्ही गट आमने सामने येतात आणि विकासावर लढतात. हा विकास एकदा होत का नाही, तर संपूर्ण हिंदूंची एकच मागणी आहे. ज्याप्रमाणे पांडवांनी कौरवांकडे 5 गोष्टी मागितल्या होत्या, आज हिंदू समाज कुठलीही सत्ता येऊ त्याच्याकडे 5 गोष्टी मागतोय. एक, हिंदू समाजाच्या आया बहिणी वाचाव्या म्हणून लव्ह जिहाद विरोधात कायदा, हिंदूंच्या जमिनी वाचावा म्हणून लँड जिहाद विरोधात कायदा, वक्फ बोर्ड नावाचा जो कायदा आहे तो भारतातून हद्दपार करावा. जे मंदिरांची सबसिडी आणि पैसा जी कुठली सरकार घेते, जी पण सरकार सत्तेमध्ये येईल त्यांनी हिंदूंच्या मंदिराचे पैसे घेऊ नये. आणि राष्ट्रासाठी 370 सारखे कायदे असू द्या आणि बहुतेक कायदा त्यांनी पारित करावा. ही हिंदूंची मागणी आहे. ठीक आहे, सर्वसामान्य बघा ना, तुमचं मतदार विचारतो नेते, विचारतो नेते. हा हा, मला सांगा, महत्वाचे जे प्रश्न आहे टुरिझम आणा सगळ्या गोष्टी महत्वाचे आहेत, ते भांडणं चालूच राहणार आहे. नगर शहरात काय पाहिजे ते बघा ना. बरं, तुमचा प्रश्न काय? जो विकास कराल त्याला मत द्या ना. या बाकीच्या चालूच राहणार आहे. यांनी किती पैसे काढले, उड्डाण पूल केले, बाकीचे लोक इथून डायव्हर्ट होत चाललेले आहेत. नगर शहर बकास होत चाललेलं आहे, जिल्हा बकास होत चाललेला आहे. खड्डे आहेत का जिल्ह्यात, खड्डे आहेत काय समजत नाही. बर, आणि अशी परिस्थितीत आपण चाललोय. बघा, तुमचा मतदार बोलतो आता, तुम्हाला शांत आलो इथं हे करायला बोलायला, की काय चाललंय? सगळे पदाधिकारी आहे, राजकीय पदाधिकारी आहे. नेते नेते ऐका, मला असं विचारायचं. ऐका, मी थेट आता मुद्द्याला हात घालतो. पहिला प्रश्न तुमचा नगरचा पाणी प्रश्न, ठीक आहे. आज आपण जर पाहिलं, विखे 50 वर्ष झाले राजकीय कारकिर्द विखींची आहे, त्यांनी विकास केला, कोणी नाकारत नाही, केला त्यांनी. बरोबर, त्यांनी सहकार वाढवला, केला. पण या सगळ्या याच्यामध्ये आजही नदी जोड प्रकल्प हा विषय गेल्या निवडणुकीत तुमच्या उमेदवाराने आश्वासित केला होता. पाण्याचा प्रश्न सोडू असं त्यांनी म्हटलं होतं, निळवंडेचा प्रश्न सोडू असं त्यांनी म्हटलं होतं. हे पूर्ण झालं का? निळवंडेचा प्रश्न झाला, पूर्ण झाला. आणि त्यानंतर निळवंडेच्या प्रश्नानंतर आपण पाहतोय की जल जीवन योजना असतील, त्याच्यानंतर आपल्या साखळे योजना असेल, वेगवेगळ्या योजना असतील, त्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेली आहे. नळ कनेक्शन ज्या गावोगावी नळ कनेक्शन पाहिजे त्यांना पिण्याचं पाणी
किती दिवसांनी पाणी येतं तुमच्याकडे? आमच्याकडे एक दिवस पाणी येतं. ठीक आहे, पाण्याचा प्रश्न सुटला नगरचा. 100% अमृत योजनेचं पाणी आणलं. आणि साकळाईचा जो प्रश्न आहे ते साकळाईच्या प्रश्नात पालक आपलं जलसंपदा मंत्री बरं का, जलसंपदा मंत्री जयंत पाटील होते. जयंत पाटला बरोबर यांचे उमेदवार होते. त्यांच्याकडे बघूच नका, त्यांना दुसरं काहीच येत नाही वाढवण्याशिवाय बरं का. पालक ते जलसंपदा मंत्री जयंत पाटील होते. जयंत पाटील आणि निलेश लंके होते. त्यांनी काय केलं, पाणी भेटणार नाही असं लेखी दिलं. पण त्यांचं सरकार होतं त्यावेळेस. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेटलं नाही, पण आपलं सरकार आल्यावर भाजपाचं त्यांनी निळवंड्याचा प्रश्न मार्गी लावलाय. आता ते पाणी भेटणार आहे. एकाच शब्दात सांगतो, एकाच शब्दात सांगतो, आम्हाला एमआयडीसीचं रक्षण करणारा खासदार आमचा आहे सुजयदा विखे पाटील. आम्हाला एमआयडीसीचं भक्षण करणारा खासदार नकोय. मला माझा प्रश्न पाणी प्रश्नावर, तुम्ही बोलणार आहात पाणी प्रश्नावर, बोला. 100% नगरमध्ये सगळ्यांना चांगलं पाणी येत आहे. या तव्यावर आपण आपण विचारलं की विद्यमान खासदारांनी काय केलं, जे माझे खासदार होते त्यांनी उडान पुलाचं मंजुरी केली, परंतु त्या उडान पूल उभा राहण्यामध्ये अनेक अडचणी होत्या. त्या सर्व अडचणी विद्यमान खासदारांनी त्या सोडवल्या आणि नगर शहराला कधी रेवत ते मोठा उडान पूल तयार झालेला आहे. यांनी शिवे घेऊ नये आणि गांधी साहेबांबद्दल यांनी सहानुभूती दाखवू नये. यांनी गांधी साहेबांना किती त्रास दिलेला आहे मला माहित आहे. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. इतर मी तुम्हाला वेळ देतो कांद्याच्या प्रश्नाला घेऊन येणार. सर्वसामान्यांच्या तुम्ही गोष्टी ऐकाव्या. माझा एक मुद्दा संपून येतो. एक मुद्दा, एक मुद्दा. त्यांनी दावा केला, त्यांनी दावा केला नगरच्या पाण्याचा प्रश्न सुटला. सुटलाय का नगरचा पाण्याचा? यांनी सोडवला, पाप पूर्वी सुटलेला आहे साहेब. मागच्या निवडणुकीमध्ये यांनी साकळी अनेक योजनांना आश्वासन दिले. हे महापौर साहेब यांनी 4 कोटी पाणी पट्टी सुजय विखेने माफ केली. गरिबाला माफ करायची ना, 4 कोटी महापौरांकडून वसूल केली पाहिजे. त्यांचा अर्ज पण बाद झाला असता, पण महसूलच्या दबामुळे टिकला. 500 एकर जमीन 1 रुपयात घेतली. करा हिशोब किती पैसे गेले. गरीबाला घरकुलला जागा नाही आणि या सुजय विखेला 500 एकर जमीन 1 रुपयात भेटती. अहो हजारो कोटीचा पैसा माणसाने केला. हे म्हणतात साकळी योजना. आमच्या गावात मागच्या वेळेस त्यांच्या खासदारांनी येऊन सांगितलं होतं की जर मला साकळीचं पाणी मी आज सोडलं नाही, मी खासदार झालो तर मी मत मागायला येणार नाही. बरोबर, आता बोला म्हणून ते म्हणलं होते फॉर्म भरणार. बोला ना खासदार. साखळाईचं पाणी यांनी विरोध केला आणि आपलं भाजपचं सरकार देणार. आणि हे जे म्हणलं ना पट्टी माफ केली, हो मी माफ केली, कायद्यात बसून माफ केली. यांच्यावर पैसे खात नाही. यांचा धंदा ब्लॅकमेलरचा आहे. माहितीच्या अधिकारात अर्ज द्यायचा आणि पैसे कमवायचे. हे ब्लॅकमेलर आहे, ब्लॅकमेलर. पोलिसांवर पोलिसांविषयी अपशब्द वापरला त्याच्याविषयी काय म्हणणं? आता बोलत होता राहुल झावरे, त्याला आज जामीन झालाय. त्याला पैशामध्ये पैशाचं पैसे वाटप करताना त्याला पकडलं, त्याला आज जामीन झालाय तो आम्हाला सांगतोय. असं वातावरण तयार करण्यात आलं की ही निवडणूक गरिबीची आणि श्रीमंताची आहे. परंतु आता हे जनतेच्या लक्षात आलंय सुपा एमआयडीसीतला माल बाहेर आलाय. सुपा एमआयडीसीतला पैसा बाहेर आलाय आणि पैसे वाटप सुरू झाले. पैसे वाटप आता जनतेने माझ्या अगोदर जे आमच्या समोरच्या पक्षाच्या लोकांनी जे आरोप केला की खासदारांना 500 एकर जमीन भेटली साहेब, ते त्यांचं राजकीय वजन आहे. त्यांनी नगरच्या जनतेसाठी 500 एकर जमीन फुकट घेऊन दिली आणि ते त्याच्यावर एमआयडीसी होणार आहे साहेब. आणि ते एमआयडीसी मध्ये हे जे लोक आहेत, हे जे सांगतात सुप्याच्या एमआयडीसी मध्ये 80% लोक परप्रांतीय आणि म्हणतात आम्ही भूमिपुत्रांना काम दिलं. हे भूमिपुत्रांचं रक्त पितात आणि परप्रांतीयांचं कमिशन खातात साहेब हे लोक. मी वेळ देणार तुम्हाला, येणार आहे. जमिनीचा मुद्दा, जमिनीचा सर ऐका. राजकीय वजन वापरून 500 एकर जमीन मिळती. अरे गरीबाला घरकुलला द्या. 2000 कोटीची जमीन विकेंनी घेतली. 2000 कोटीची राजकीय वजन म्हणजे कोण गेलं घरकुला जागा नाही. हे राजकीय वजन वापरतात. याच्यावर ईडी वापरा. आणि माझी पूर्ण महाराष्ट्र विनंती आहे, खासदार विखे सारखे भ्रष्टाचारी कारण महाराष्ट्रात नाही. 2000 कोटी जमीन घेते. 2000 कोटीची
आमचं म्हणणं आहे एवढ्या दिवसाचं 70 वर्षाची ऐका ऐका 2 मिनिटं ऐका 70 वर्षाची तुमची कार्यकिर्द आहे नगर शहरामध्ये तुम्हाला एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणताना आलं एक गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणताना आलं यांचे स्वतःचे पैसे डोनेशनचे मुळले असते अलक्षात ते म्हणतात तुम्ही तुमच्या शिक्षण संस्था मोठ्या केल्या पण तुम्ही एक शासकीय मेडिकल कॉलेज नाही आणू शकलात तुम्ही एक शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज नाही आणू शकलात कोण कोण कारणीभूत त्याला शासकीय मेडिकल आणू शकले नाही एमआयडीसी सारखे प्रश्न म्हणा तुम्ही उड्डाणपुलासारखे नगर शहराला ज्या ज्या उपलब्धी व्यवस्था लागत होत्या त्या त्या वस्तू आता तर आणल्या तर उड्डाणपुला बायपास म्हणा आयुष्यमान भारत सारखं हॉस्पिटल या ठिकाणी आपण पाहतोय की त्या ठिकाणी झालेलं आहे आणि कोणत्याही खऱ्या अर्थानं यांच्याकडे कोणताही चेहरा राहिलेला नाहीये मला सांगा यांचे नेते यांना खाता खोलता खोलता यांचं दम आहे इकडे मोदी सरकार एकच आहे यांच्याकडे चेहराच नाहीये ठीक आहे पुढला प्रश्न मी शेतकऱ्यांचा घेतोय शेतकरी राष्ट्रवादीचा प्रचार करताना तुतारीचा त्याचा व्हिडिओ आहे आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मला ऐका नेते विचारतो नेते शेतकरी ठीक आहे मी त्यांच्याकडे जात नाही मला ऐका माझा प्रश्न असा नेते ऐका विद्यमान खासदारांनी ऐका पुढला प्रश्न ऐका ना शेतकऱ्यांचा प्रश्न विद्यमान खासदारांनी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी केलं काय सांगा कांदा निर्यात उठवली दूध तूरवाल्यांचे 5 रुपये अनुदान दिले 5 रुपये अनुदान आणि कांदा बंदी सुद्धा उठवली कधी नव्हे तुम्ही 15-20 वर्षाचा हे काढा मार्च आणि एप्रिल मध्ये कांद्याला एवढा कधीच भाव नसतो एवढा तुम्ही 15 वर्षाचा हे काढा एवढा भाव कांद्याला कधी नसतो एवढा भाव यावेळेस कांद्याला मिळालेला आहे आणि कांद्याला याच्यापेक्षाही आता निर्यात बंदी उठवल्या हे भेटणार आहे भाव आणि 5 रुपये अनुदान दुधाला दिलेलं आहे खासदारांनी शेतकऱ्यांसाठी केलं काय साहेब हे जे बोलतात आज जे नगर जिल्ह्यामध्ये हायवे होत आहे याचा फायदा कोण घ्या ऐकून घ्या माझं पूर्ण ऐकून घ्या जो शेतकरी नगर मार्केटला कांदा घेऊन येतो त्याला 5-5 साहेब एका गाडीची 1 ट्रिप होत होती आता हायवे झाले 5-5 ट्रिप होतात साहेब नगर मध्ये रेल्वेचा धक्का तयार केलाय त्या रेल्वेच्या धक्क्यामधून संपूर्ण देशभर निर्यात कांद्याची होणार आहे त्याचा फायदा असा होणार की ट्रकनी कांदा जायचं त्याला 5 रुपये भाडं लागायचं रेल्वेने 2 रुपये भाडं लागणार आहे याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे दुसरी गोष्ट जी पाणी योजना आहे याचे सांगतात की सकाळी पाणी योजनेचं पाणी हे राष्ट्रवादीचे जे तत्कालीन जयंत पाटील त्यांनी अडवलं होतं सुजयदादांनी त्याचं सर्वेक्षण मंजूर करून आणलं त्याचं सर्वेक्षण झालं आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये ते होणार आहे परंतु यांचे जे उमेदवार आहेत यांनी बारनेरमध्ये जे काल भाषण केलं बारनेरमध्ये भरपूर पाणी आहे तर बारनेरमध्ये 100% पाणी आहे पण ते लोकांच्या डोळ्यात आहे आमच्या सरकारने लाईट उपलब्ध करून दिली म्हणून हे पाणी देऊ शकतात हे जे बोलतात संपूर्ण 24 तास वीज आहे पूर्वीच्या काळी जर का मे महिना असला 6-5 घंटे वीज असायची आणि रात्री अपरात्री शेतकऱ्यांना पाणी द्यायला जावं लागायचं हे युती सरकारचं यश आहे की 24 तास लाईट आहे हे सगळे कोणते बहादर द्यायला आमच्या शेतकऱ्यांचं एकरावाल्या शेतकऱ्यांचं काय घेणं नाहीये हे सगळे कोणते बहादर दुधाला भाव कांदा प्रश्न 1 मिनिट कांद्याच्या बाबतीत राज्यात 2 खासदारांनी सर्वांशी भावना खेळले एक सुनयुंके दुसरे भारती पाटील हे उमेदवारी मागायला आम्ही शाखे गेले म्हणजे कांद्याचा निर्यात बंदी झाली तर मी मतदारसंघात जाईन साहेब अजून वाईट अवस्था आहे कांद्याची निर्यात बंदी नाही काही नाही सुजयुंकेनी धुळपेक केली त्यामुळे गावागावातून त्याला हकलून देऊ राहिले शेतकरी दुधाचा प्रश्न आहे साहेब अनुदान उपाय नाही अहो साहेब 40 रुपये लिटर दूध होत आज 22-23 रुपये लिटर दूध आहे दूध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे त्यांना काही समजत नाही साहेब दुधाचं
ते कारखानदार आहेत, त्यामुळे कांदा आणि दुधाला पूर्णपणे जबाबदार, दुधाला तर 100% जबाबदार राजापासून विके, बाकीच्या राज्यात दुधाचा रेट पहा, आपल्या शेजारच्या राज्यात दुधाचा रेट पहा, आणि त्यामुळे सर्वशी जबाबदार आहे. आम्ही जातीवंत शेतकरी आहोत, निवडणुकीला आम्ही गरीब उभा राहिलेलो आहे, कांदा दुधाच्या प्रश्नात आमचे अंत गुंतलेलं आहे, आणि या भावनेशी हे दुधाच्या भावनेशी राधाकृष्ण विखे मगाशी सांगितलं की या नगरदक्षिणमध्ये खासदारांनी रस्ते केली, पण शिर्डी नगर शिर्डी रोड पा गड्ड्यांचा रस्ता आहे, पाथर्डी नगर रोड पा या ठिकाणी बऱ्याच जणांच्या अपघातात मृत्यू झाले, तरी यांना हे रस्ते करता नाही आले, यासाठी आमदार निलेश लंके यांनी आंदोलन केलं, मग तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी यांच्या आंदोलनामुळे खड्डे बुजावण्यात आले, यांनी कुठल्याही प्रकारचा विकास हे हेलिकॉप्टर मध्ये फिरतात, यांना रस्त्यावर खड्ड्याचं काही घेणार नाही, त्याच्या सर्वसामान्य लोकांना त्रास होतो. नगरमध्ये प्रत्येक कंपनी नगर सोडून जात आहे, नगरमध्ये एक नगरमध्ये एकही एमएनसी कंपनी आणलेली नाही. एमआयडीसीच्या मुद्द्याला येतो मी, येतो येतो एमआयडीसीच्या मुद्द्या, नेते येतो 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 नेते नेते घासा बसला. आज आपण पाहतो की गायांचा प्रश्न भाजप घेतं, पण गुजरातला भाजपचे लोक सर्व गायांच्या धंद्यात आहे. नगर शहरामध्ये रस्ता सोडून दुसरं काहीच काम नाही का? नगर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न नाही का? नगरमध्ये विकासामध्ये वाचनालयाचा पुस्तकाचा विषय नाही का? नगरमध्ये लाईटीचा प्रश्न नाही का? नगरमध्ये बंदुका निघतात, दोन गोळीबार झाले. आता भाजपाचे केंद्र शासित राज्य म्हणजे पालकमंत्री असताना फायरिंग झाली, त्याला अटक नाही, काहीच नाही. अजून ही जी बंदूक चालली, दहशत चालली, ही कोणाच्या जीवावर चाललेली? मुद्दा लक्षात आला. जर असं आहे, जर पुढाऱ्यांनी भ्रष्टाचार केले तर भाजपमध्ये जा, वॉशिंग मशीन सारखं शुद्ध होतं. सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा, आपल्या जवानांच्या पत्नीसाठी जो आदर्श बिल्डिंग होती ते सुद्धा अशोक चव्हाण यांनी घेतलं. म्हणजे असं कोणतं वॉशिंग मशीन आहे की भाजपमध्ये गेल्यावर सगळे भ्रष्टाचाराचे आरोप क्लीन होतात? ही वॉशिंग मशीन हा निर्मा पावडर आहे. मंडळी बोला काय? हा बोला बोला. माझा प्रश्न आहे, यांचं म्हणणं आहे की खासदारांनी मंत्री महोदयांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. तुमचं उत्तर काय? कांद्याची निर्यात बंदी उठवली, परत दुधासाठी पण पैसे वाढवले ना. आज सर्वांनी शांत बसा, सर्वांनी शांत बसा. एक मिनिट एक मिनिट बोला बोला. आज नगरमधले जिवंत चार प्रश्न मी मांडतो, त्या प्रश्नावर प्रत्येक उमेदवारांनी, ज्या दोन्ही साईडला उमेदवार आहेत, त्यांनी व्हिडिओ कॉल करावं. पहिला प्रश्न, माझा एमजी रोडचा व्यापारी आज अतिक्रमणाने त्रस्त आहे, या अतिक्रमणाविरोधात कोणी काही कारवाई करणार आहे का? नंबर एक. नंबर दोन. दुसरा दोन झाला, आज सीना नदीच्या